शिक्षक शाळा आहे आणि या वर्षी माझ्याकडे पहिलीचा वर्ग आला. पहिलीचा वर्ग आल्यामुळे खूप आनंद झाला होता, कारण लहान मुलांना शिकवायचं म्हणल्यावर फार आनंदी वातावरण असतं. परंतु जेव्हा पाठ्यपुस्तक हातात आलं तेव्हा मात्र सगळा आनंद थोडासा मावळला, कारण ह्या वर्षी पहिलीचं जे पाठ्यपुस्तक आहे ते भाग 1, भाग 2, भाग 3 आणि भाग 4 अशा ह्या 4 भागामध्ये विभागलेलं एकत्रित द्विभाषिक एकात्मिक विकास साधणारं पाठ्यपुस्तक आहे. परंतु पहिली येणाऱ्या लहान मुलाला हे घटक आणि ह्या पाठ्यपुस्तकाचा अभ्यास कसा करून द्यायचा हे मात्र माझ्यापुढे फार मोठं आव्हान होतं. आणि ज्या दिवशी पाठ्यपुस्तक माझ्या हातात आलं तेव्हापासूनच मी याचं कुठेतरी माझ्या पद्धतीने ह्या पाठ्यपुस्तकाची रचना करण्याचं ठरवलं आणि त्यानुसार मी जून पासूनच ह्याच्यावर काम केलं. आणि अशा प्रकारे मी आज इथं माझं स्वतःचं एकत्रित असं एज्युकेशनल टॉवर, ह्या एज्युकेशनल टॉवरच्या माध्यमातून पूर्ण पाठ्यक्रम इथे बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वप्रथम आता आपल्या पाठ्यपुस्तकात खरं विषय नाही. पूर्वी आपल्याला मराठी, गणित, इंग्रजी, परिसराभ्यास 1, 2 असे विषय असायचे, परंतु आताच्या पाठ्यपुस्तकामध्ये कुठल्याही विषयाचा समावेश नाही. एक पान मराठीचं, दुसरं पान इंग्रजीचं, तिसरं पान गणिताचं असं असताना मुलगा जेव्हा ते पाठ्यपुस्तक पाहतो तेव्हा त्याला सुद्धा जमलिंग होतं, पालकांना सुद्धा जमलिंग झालं. मॅडम हे कसं आणि आता आम्ही कसं मुलांना घरात घेऊन, तुम्ही काही काळजी करू नका, तुमच्या मुलांची पूर्ण तयारी मी करून घेते. तर सुरुवातीला लॉकडाऊनच्या 2 वर्षामध्ये मुलं कुठेही बाहेर गेलेली नव्हती आणि जेव्हा मुलं वर्गात आली तेव्हा त्यांना आकर्षित करणं फार गरजेचं होतं. सुरुवातीला मुलांना चित्र ही बघायला पाहायला आवडतात, मुलं ही चित्रांच्या जगात रमतात. त्यामुळं मी सुरुवातीला मुलांशी चित्रगप्पा मारण्याचं ठरवलं. हे चित्राचे फ्लॅश कार्ड्स आहेत. हे अशा छोट्या छोट्या फ्लॅश कार्डचा वापर गटात करून विद्यार्थ्यांना ह्या चित्रात काय दिसतंय वगैरे विचारलं, त्यांची भीती मोडण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर अशा चित्रगप्पांच्या माध्यमातून आपण एका वेळेस भरपूर प्रकारची चित्र एक चित्र झालं की दुसरं चित्र अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना चित्रगप्पांच्या माध्यमातून बोलतं करू शकतो, त्यांच्या मनातली भीती मोडण्याचा प्रयत्न करू शकतो. चित्र वर्णनातून मुलं बोलायला लागतात, मुलांच्या तोंडातून शब्द फुटायला लागतात, मुलं एक अक्षराकडे थोडंसं हे करत असतो, वळवायण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आपण हळूहळू मुलांना स्वरांकडे वळवायचं आहे. आता हा आपला स्वर आहे. चित्र, अननस, आणि त्याच्यावरचा शब्द विद्यार्थ्याला हे वाचता येणार नाही, परंतु चित्रातून जेव्हा आपण उद्घोषित करू, बोलू, तेव्हा मात्र विद्यार्थी नक्कीच हे ओळखणार आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे वेगवेगळ्या स्वरांचे आपण इथं प्रिंट्स काढलेले आहेत आणि त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना त्याचे फ्लॅश कार्ड्स तयार करून, हे आता फ्लॅश कार्ड्स इथं प्रेझेंट केलेले आहे. पूर्वी बघा आपण आपल्या काळामध्ये सिनेमास्कोप हा एक प्रकार होता. सिनेमावाला यायचा आणि तो एक चित्र आपल्या पुढे घ्यायचा, तसंच एक चित्र विद्यार्थ्यांच्या पुढे आपल्याला ते प्रेझेंट करता येत आहे. अशा प्रकारे प्रत्येक स्वरांची फ्लॅश कार्ड्स आपण अशी ठेवली तर विद्यार्थी नक्कीच हळूहळू आणि हातात सुद्धा देऊ शकतो. विद्यार्थ्यांना गटात सुद्धा हे वापरता येतं. चित्रांची ओळख झाल्यानंतर विद्यार्थ्यांना शब्दांची ओळख करून द्यायची आहे आपल्याला. आता हे आहे. आता विद्यार्थ्यांना हे शब्द वाचता येत नाही, परंतु सारखा दिसणारा शब्द अक्षर कुठं आहे त्याला तू गोल कर किंवा त्याच्याकडे तू पॉइंट कर, हे आपण विद्यार्थ्यांना नक्कीच सांगू शकतोय. अशा प्रकारे आपण विविध प्रकारची अक्षरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वर शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वर झाल्यानंतर मुळाक्षर. आता मी इथे 2 मुळाक्षर ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपण कुठल्याही प्रकारची मुळाक्षर विद्यार्थ्यांसमोर ठेवली. क पहिल्यांदा विद्यार्थी कप म्हणणार आहे. कप मध्ये तुला काय कशाचा उच्चार सुरुवातीला आला? क चा. तर हे क असं असते. ही क ची रचना विद्यार्थ्यांना व्हिज्युअलायझेशन करून आपल्याला डोळ्यांमध्ये, त्यांच्या मेंदूत आणि डोळ्यामध्ये ती दृष्टिकोनात भरवायची आहे. त्यानंतर क हा शब्द. अशा प्रकारे प्रत्येक मुळाक्षर विद्यार्थ्याला आपण अशा प्रकारे त्याच्या समोर ठेवून फ्लॅश कार्डच्या माध्यमातून समजावून देऊ शकतो. जेव्हा स्वर आणि मुळाक्षर विद्यार्थ्यांच्या
दृष्टीपटलावर, मेंदूत आणि मनावर कोरले जातात तेव्हा वेळ येते विद्यार्थ्यांना बाराखडी शिकवायची. आता ही बाराखडी स्वर आणि मुळाक्षर ह्याचा जो संगम असतो ती म्हणजे आपली बाराखडी. सॉरी, आता बाराखडी नाहीये, 14 खडी आहे. तर या 14 खडीचा एक वेगळा संगम करण्याचा मी प्रयत्न केलेला. ते क हे फ्लॅश कार्ड आहे. आता मुलांना मला काना शिकवायचं आहे. तर ह्या छोट्याशा भागामध्ये विद्यार्थ्यांना काना, आणि कसं आहे आपण जेव्हा फळ्यावर लिहून देतो तेव्हा विद्यार्थ्यांचं एवढं लक्ष केंद्रित होत नाही, पण काहीतरी वेगळ्या प्रकारे जर आपण विद्यार्थ्यांना काना शिकवण्याचा प्रयत्न केला, अशा प्रकारे आपण कला काना, कला काना म्हणायचं नाही, आता डायरेक्ट काच म्हणायचंय. का, खा, जा, घा अशा प्रकारची. त्यानंतर पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी, अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांना थोडक्या जागेत आणि थोडक्या संकल्पनेत बरीच पूर्ण बाराखडी, अगदी क्या, ख्या, अशा प्रकारे आपण बाराखडीची संकल्पना विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवू देऊ. यासाठी सर्व बाराखडी 14 खडीचे चिन्ह आहेत त्या चिन्हांचा इथे वापर केलेला आहे. 14 खडी ही संकल्पना घटत असताना समजा आता मला कला काना का किंवा का, खा, गा हे जेव्हा मुळाक्षर विद्यार्थ्यांना शिकवत असतो तेव्हा आपल्याला त्याच्यावर आधारित शब्द जर विद्यार्थ्यांना दिले तर विद्यार्थ्यांचं शब्दाचं वाचन आणि शब्दांची ओळख होण्यासाठी प्रयत्न होते. यासाठी आधी का, खा, गा ह्या संकल्पना विद्यार्थ्यांकडून त्याचं वाचन करून घ्यायचं. विद्यार्थ्याला जरी आलं नाही तरी आपण म्हणून दाखवायचं. आपल्या मागे रिपिटेशन करतात गटामध्ये अशा प्रकारे. त्यानंतर काचे शब्द, हे कानाचे शब्द, पहिली वेलांटी, विसर्ग, क, प्रत्येक चिन्हांचं आपण शब्दलेखन, शब्द वाचन इथे घेऊ शकतो. हा, शब्दानंतर वाक्य, एक एक पायरी आपल्याला चढायची. अशा प्रकारे छोटी छोटी वाक्य जर विद्यार्थ्यांसमोर गटागटात दिली तर ते एकमेकांकडून वाचन करून घेतात. कान्याची वाक्य आहेत, वेलांटीची वाक्य आहेत, साध्या शब्दांची देखील वाक्य तयार केलेली आहेत. वाक्य वाचन झाल्यानंतर पुढची पायरी असते ती म्हणजे छोटे छोटे उतारे विद्यार्थ्यांना वाचनास आपण देतो. हे असे आत्ताच्या पाठ्यपुस्तकामध्ये वाचन पाठ म्हणून आहे. अशा प्रकारे जर उतार्यांचं आपण वाचन विद्यार्थ्यांना करायला दिलं किंवा विद्यार्थी इथे समोर येऊन जरी त्यांनी वाचलं की मॅडमनी ह्याच्यात काहीतरी ठेवलंय आणि हे मला वाचायला येते, हा एक कॉन्फिडन्स विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण होतो. अशा प्रकारचे प्रत्येक उकाराचे वाचन पाठ, दुसऱ्या उकाराचे वाचन पाठ, एक मात्र्याचे वाचन पाठ, 2 मात्र्याचे वाचन पाठ, हा अशा प्रकारे काना एक मात्र्याचे वाचन पाठ घेतलेले आहे. वाचन पाठ झाल्यानंतर विद्यार्थी वाचनाकडे आकर्षित झाल्यानंतर शब्द डोंगर, एका शब्दावरून अनेक शब्द ऍड करण्यासाठी शब्द डोंगर घेतलेला आहे. आंबा, त्यानंतर हा आंबा आहे, हा आंबा केशरी आहे. अशा प्रकारे विद्यार्थी एक एक शब्द त्यात वाढवत जाणार, त्यांचं आकलन होणार आणि ज्ञानामध्ये देखील समृद्धी होणार आहे. अशा प्रकारे मी इथे 9 वाचन पाठ बसवण्याचा प्रयत्न केलेला, शब्द डोंगर बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना किती आकलन झाले हे पाहण्यासाठी आपण अशी छोटी छोटी स्वाध्याय कार्डे घेऊन शब्द तयार कर व लिही. म पासून तयार होणारा शब्द, क पासून तयार होणारा शब्द, ट पासून तयार होणारा शब्द, असे आपण इथे छोटे दुसरे सुद्धा आपण स्वाध्याय कार्ड त्यांना दिलेले आहेत.
अर्थपूर्ण शब्द तयार करा. म चा च हे उलट सुलट लिहिलेलं आहे, ह्याच्यापासून तयार होणारा अर्थपूर्ण शब्द. मधला शब्द पाऊस, ऊ नाहीये इथं. चित्र शब्द कोडे, फुलपाखरू, फुल, फुलपाखरू, फुल. आता ह्या शब्दांपासून विद्यार्थ्यांना वाक्य तयार करण्यासाठी सांगायचे. ह्या मोठ्या शब्दांमध्ये लपलेले छोटे शब्द आभाळ, माया, अहमदनगर, बालभारती, भारत, भारत माता यामध्ये छोटे शब्द विद्यार्थ्यांना शोधण्यास सांगायचे. शब्द साखळी, समर, आपण अंताक्षरी हा गेम खेळतो. र पासून तयार होणारा शब्द विद्यार्थ्यांना तयार करायचा. शेवटचा जो अक्षर येणार आहे त्यापासून नवे शब्द तयार करायचे. आणि अशा प्रकारे कोड विद्यार्थी सोडवतात. मराठी हा विषय आता ऍक्च्युली नाहीये पुस्तकात, पण मी वर्गीकरून मराठीचं हे